चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आपल्या प्रत्येकाची ना एक रेसिपी असते, त्याचं काही नाव नसतं, आपणच आपले मसाले वगैरे घालतो आणि ती रेसिपी अगदी हिट असते आपल्या फॅमिलीमध्ये। तशीच माझी एक चिकन करीची रेसिपी आहे जी माझ्या फॅमिलीमध्ये हिट आहे, ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे। तर चला सुरू करूया। इथे मी अर्धा किलो रेग्युलर चिकन घेतलेलं आहे। आता त्याला मी मॅरिनेट करणार आहे मसाल्यांनी, तर चला ते करूया आपण। ह्याकरता मी घेतला आहे आलं लसणाचं वाटण 1 टेबलस्पून, धण्याची पूड घालूया, ही 1 टेबलस्पून आहे, गरम मसाला 1 टेबलस्पून, लाल मिरची पावडर 1 टेबलस्पून, हे तुम्ही थोडं कमी जास्ती करू शकता, हळद अर्धा टीस्पून आणि जीरा पावडर अर्धा टीस्पून। हे सर्व थोडं मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे मसाले सगळे लागून द्या चिकनला व्यवस्थित। मीठ घालूया चवीनुसार आणि आता यात मी घालणार आहे अर्धा कप दही। सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित। आता हे चिकन आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे, ॲटलिस्ट अर्धा तास तरी ठेवावं हे, म्हणजे त्याचे सगळे फ्लेवर्स ना छान त्या चिकनमध्ये जातात। तर आता आपण हे ठेवून देऊया। आता या करीसाठी आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे, त्याकरता मी काजू घेतलेले आहेत, साधारण 15 काजू आहेत आणि थोडा वेळ हे मी गरम पाण्यात भिजवून ठेवले होते, म्हणजे ग्राइंड करायला ते इझी जातात। तर हे काजू घालूया आपण आणि हे मी घेतले आहेत मगज। या मगज बिया आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत, त्या पण मी पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या अर्धा तासाकरता। या मी साधारण 1/4 कप घेतल्या आहेत। आता या मगज तुम्हाला अवेलेबल नसतील, मिळत नसतील, तर त्याऐवजी तुम्ही आणखीन 15 काजू वापरू शकता। आता मी यात कांदा घालणार आहे। हा मी कांदा तळून घेतलेला, गोल्डन ब्राऊन मस्त करून घेतलेला आहे, तो मी घालणार आहे यात। आणि हा मी 1/4 कप कांदा घेतला आहे। थोडं पाणी घालायचं आहे यात, साधारण अर्धा कप, आणि आता हे मी ग्राइंड करून घेणार आहे। अगदी स्मूथ पेस्ट करायची आहे आपल्याला। ही आपली पेस्ट रेडी झालेली आहे, ही अशी कन्सिस्टन्सी असते आणि एकदम स्मूथ झालेली आहे ही। 1 तास झाला होता, चिकन मॅरिनेट पण झालेलं आहे। तर आता आपण करी बनवायला घेऊया। पॅन तापला आहे, यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून तूप। यात तूप पण जातं आणि तेल पण जातं, कारण ही करी थोडी रिच आहे, म्हणजे स्पेशल गेस्ट वगैरे जेव्हा येतात ना त्यावेळेला ही करायला परफेक्ट आहे। 2 टेबलस्पून मी तूप घातलेलं आहे, त्यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून तेल। आता आपण ह्यात घालूया खडे मसाले। त्यात मी घेतलेली आहे 1 मोठी वेलची, आता घालूया 2 चक्री फूल, 3 छोट्या वेलच्या, 4-5 लवंगा आणि 6-7 काळी मिरी। थोडे सॉटे करून घेऊया। आता यात आपण चिकन घालूया आपलं। आता हे चिकन आपल्याला हाय हीट वरती छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सॉटे करायचं आहे व्यवस्थितपणे। आपण हे 5 मिनिटं छान हाय हीट वरती सॉटे केलं होतं। आता यात आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ती घालूया। पुन्हा एकदा ही मिक्स करून घेऊया व्यवस्थित। आता यात आपण थोडं आणखीन मीठ घालूया, कारण मॅरिनेटमध्ये आपण घातलेलं मीठ, पण मसाला घातल्यावरती, ही पेस्ट घातल्यावरती आपण मीठ नव्हतं घातलं, तर आपण थोडं मीठ घालूया। आणि आता यात मी घालणार आहे कसुरी मेथी। या कसुरी मेथीमुळे ना ह्याची खूप छान टेस्ट येते। हे मी 1 टेबलस्पून घेतलेली आहे कसुरी मेथी। आणि आता यात मी पाणी घालणार आहे, आपल्याला करी करायची आहे आणि तुम्हाला हे ड्राय करायचं असेल तर यात पाणी न घालता झाकण लावून तुम्ही असं शिजवू शकता, पण मला ही करी करायची आहे त्याकरता मी यात 2 कप पाणी घालणार आहे, मिक्स करणार। आता ही करी आपल्याला अगदी लो फ्लेमवरती शिजवायची आहे, थोडा वेळ लागतो, पण या करीची टेस्ट अगदी लो फ्लेमवरती शिजवल्यावर मगच येते। तर आता आपण एक उकळी येऊन देऊया ह्याला आणि मग झाकण लावून अर्धा पाऊण तास ही आरामात शिजून देऊया।
उकळी आलेली आहे. आता यावर आपण झाकण लावूया आणि हे अगदी आरामात लो फ्लेमवरती शिजू देऊया. 45 मिनिटं झाली आहेत. आपलं चिकन अगदी लो हीटवरती शिजत होतं. बघूया रेडी झालंय का. चिकन अगदी मस्त रेडी झालंय आणि छान शिजलं आहे. पाहिलं ना, ही चिकन करी किती इझी आहे बनवायला. ही चिकन करी तुम्ही राईस बरोबर पण खाऊ शकता किंवा चपाती, फुलका, भाकरी सगळ्याबरोबर ही खूप छान लागते. तर ही डेफिनेटली ट्राय करायची आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.